काढा ना. काय काढायचं म्हणतोस तू? ती वरत काय ती वरत ती तुम्ही हातात धरले. नंबर 1 आहे ना ही. होय अण्णा, JCB म्हणलं नंबर 1 आहे ना. हा मामी काढू काय हे वरलं कवर असलं याचं. आणि तुला काम ऐकायला काय होतंय? ऐकलंय की. हा दुकानात कोणी गेलं कवा मगाशी? खरं सांग. तुम्ही दुकानात येतानी तू दुकानाला जात नाही साडीकडे. अरे राम कृष्ण हरी. SUW अरे तसं फाडू नको. इकडे इकडे बघ बघा. अगं पिपडो पिपडो दादा कोणाची? रितेश सौंदरमलची का बुद्धराज सौंदरमलची? हा याला पॅकिंग असताना कुठून तरी नाही वरून असते ते. हा वरूनच असते काय टिप मारलेली. ती बघा ही टिप मारलेली बघा असं असते. हे बघा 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 हे बघा. नंबर 1 मधली बाबा. बुद्धराज सौंदरमलची ही JCB निघत आहे. आता ही कामाला लावायची आहे थोड्या वेळाने. कोणत्या कामाला लावायची आता ही? दगडाचं हे काय दगड कुठं दगड? हा हे बघा हो रे खरंच. इथं दगड गंडे केवढीची? तेवढीची आहे नव्हती. टप टप हा बघा. आणि काम ऐकायचं आहे. हा आता काय होय अण्णा लोकांची JCB बोलली बाया किती कालमा करू लागली. काय तर JCB हे चांगले सांभाळायचे आणि काम ऐकायचं. काम ऐकलं तर ठीक असते बरं का. शाळा शिकायची चांगली चांगली शाळा शिकायची. कोणी चांगली कोणी शाळा शिकायची का नुसती JCB चालवायची? महाराज काय म्हणतात? होय महाराज काय म्हणतात? ज्ञान कमवा. विनय जाऊ देऊ नका. हा ज्ञान कमवा म्हणतात. ज्ञान कमवा. रितेश सौंदरमलला जाऊ का घेऊन? पोरा रितेश सौंदरमलला JCB घेऊन जाऊ का? सांगणे. आंघोळ का करून पान तापले बाबा. हा फॅक्टरी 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 खरं बोला जा बरं का पोरा. तो फॅक्टरी कोणती फॅक्टरी? ऊस तोडायची. ऊस तोडायची फॅक्टरी मध्ये लावलास काय? हे काय ऊस तोडीच्या ऊस नेले. बुद्धराज सौंदरमल का रितेश सौंदरमल? JCB कोणाची असली? हा तर का टेका खाली टेका ना खाली. अरे आता बुद्धराज सौंदरमल नाही जाणार ही. बघू दे ठेवर खाली. सादर बुद्धराज निवास संगम. हा शाळामध्ये कितीला स्वागत तू? तिसरीला. तिसरीला शाळामध्येच. आणि मिसने अभ्यास दिलेला केला का? हा झाला का अभ्यास मिसने दिलेला?